आज एक मुलगा माझ्याकडे क्लासवरती आला आणि त्याने मला प्रश्न विचारला, सर वनरक्षक सोडून पोलीस भरतीची तयारी करू का? मी म्हटलं फॉर्म भरलास? तर म्हटलं हो. मग वनरक्षक सोडून तू पोलीस भरती का करणार आहेस? सर वनरक्षकचं ग्राउंड खूप जड चाललं आहे मला, आणि मग मला असं वाटतं आहे वनरक्षकपेक्षा पोलीस भरती सोपं आहे, ते करतो. आणि तो असं बोलल्यानंतर मला एक गोष्ट आठवली, मला असं वाटलं की ती तुमच्याशी शेअर करायला पाहिजे. काय होतं, एक मुलगा असतो आणि त्या मुलाला एका मुलीवर प्रचंड प्रेम असतं, पाह ना हे काय नाही, प्रेम होतो चाललं आहे. आणि मग तो म्हटला की काही झालं ना मला तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे. ती म्हणली कसं आहे बाबा, प्रेम तर माझं पण आहे, मला पण तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, पण अडचण खूप मोठी आहे. तो म्हटला काय, तू सांग तुझ्यासाठी पाहिजे ते करीन मी. तो म्हटला तुझ्यासाठी पाहिजे ते करीन मी. ती म्हणली काय करू नको, फक्त माझ्या बापाकडे ये आणि माझा बाप जे म्हणन तेवढं ऐक, त्यांचं जर समाधान झालं तर मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. ते म्हणलं एवढं, फक्त वडिलांना भेटायचं तुझ्या, येणार तुझ्यासोबत लग्न करायचं म्हणलं तेवढं नाही करू शकत का? आणि मग बघा पुढं काय झालं, पुढे गेले, ही नवरी व्हायला तयार आहे, हा नवरदेव व्हायला तयार आहे, पण सासरा तर तयार पाहिजे. मग याने मुलीचा हात मागितलेला आहे, मला तुमची मुलगी पाहिजे. तो म्हणला अरे तुला माझी मुलगी द्यायला मी काय येडा आहे का? अशी तुला मुलगी कसं काय देईन? त्यासाठी माझी एक अट आहे, ती अट पूर्ण करावं लागेल, आणि ही जर अट पूर्ण केली भाऊ तुला आपण पोरगी देणार. ते म्हणला काय अट आहे? तुमच्या मुलीसाठी आपण काय पण करायला तयार आहे, प्राण द्यायला तयार आहे, तुम्ही सांगा फक्त तुमची अट काय. ते म्हणला काहीच नाही, आपल्या गोठ्यात तीन बैल आहेत. म्हणला किती बैल आहेत? तीन बैल आहेत. म्हणला तीन बैलापैकी कोणता एक बैल तू पकडून दाखवायचा? अट माझी एवढीच आहे, त्या बैलाला कासरा नसणार, व्यसन नसणार, पण बैल तुला पकडायचं आहे. तेव्हा म्हणला पोरीसाठी अहो हिच्यासाठी जान हजर आहे. बैल काय? 16 म्हणला बैल. कोणताही एक बैल पकडायचा ना? म्हणला पकडतो. बैल किती होते? तीन बैल होते. आता बघा पहिला बैल सोडलाय, आणि पहिला बैल बघितल्यानंतर त्याला असं वाटलं अरे बैल चांगला तगडा दिसतोय, शिंगाळू दिसतोय, मार्क तर नाही, जाऊ दे म्हणजे तीन बैल आहेत आपल्याकडे. किती बैल आहेत? तीन बैल आहेत म्हणला आपल्याकडे. हा एक बैल सुटला म्हणून काय फरक पडतो? आणि मग त्यांनी ह्या बैलाला हातच नाही लावला, हा बैल निघून गेला. मग पुन्हा दुसरा बैल सोडला, दुसरा बैल त्याच्यापेक्षा तगडा दिसला. तो म्हणला हे त्याच्यापेक्षा डेंजर दिसतंय, मग आता त्या बैलाला पकडायचं की नाही पकडायचं की नाही या विचारात तो बैल पण निघून गेला. आता तो म्हणला अजून एक बैल आहे, हरकत आहे काय, दोन बैल तर गेलेत, अजून एक बैल आहे आपल्याकडे. पण आता परिस्थिती गंभीर झालेली आहे, परिस्थिती गंभीर एवढी झाली की शेवटचा बैल आहे, जर बैल सुटला तर बोरगी सुटन, आणि म्हणून हा बैलावर तुटून पडलाय. बघा तुम्ही त्याच्याकडे कसा तुटून पडलाय, पण बैल मारक आहे. बैलाने जोरात हिंदडा दिला आणि एका लाथीत कोठ्यात घातला. बैलही गेला, पोरगीही गेली, सासरा लागला हसायला. आता या ठिकाणी हे तीन बैल दुसऱ्या तिसऱ्या कुणी नसून राजांनो आपल्या परीक्षा आहेत. सर पहिले वनरक्षक, पुन्हा तलाठी, पुन्हा पोलीस भरती, मग अमुक मग तमुक, ह्या संधीच संधी आहे. असंख्य परीक्षा आहेत, असंख्य परीक्षा आहेत, असंख्य संधी आहेत. पहिली संधी, दुसरी संधी, तिसरी संधी, अरे किती संधी शोधायच्या आहेत. संधी सोडून देतोय, येणाऱ्या संधीचं सोनं करा. पहिली असू नाही तर दुसरी असू नाही तर तिसरी असू, असं म्हणू नका ही भरती नाही पुढच्या भरतीची तयारी करतो, ही परीक्षा नाही पुढच्या परीक्षेची तयारी करतो. संधी आली की सोडायची नाही, त्याच्यावर तुटून पडायचं, नाहीतर ह्या माणसासारखं होत आहे तीन वैल म्हणून समजून जातो, तीन संध्या समजून जातो आणि एकही हातात पडत नाही. मित्रांनो गोष्ट आवडली असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.